आपण पाहतो टॉपिक नंबर 5 ॲसिड बेसिस अँड साल्ट. त्यातला आपण कोणता पार्ट बघणार आहोत? टाइप्स ऑफ साल्ट्स, ॲसिडिक, बेसिक अँड न्यूट्रल साल्ट अँड वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन. हे 2 पॉईंट आज आपण बघणार आहोत. तर पहिल्यांदा बघूयात साल्टचे 3 टाईप आहेत. कोणते? ॲसिडिक साल्ट, बेसिक साल्ट अँड न्यूट्रल salts. Prepare a 10 ml activity bag. Prepare a 10 ml aqueous solution from 1 gram of sodium chloride, ammonium chloride and sodium bicarbonate. Measure the pH of solution by means of pH paper. Are the values of same for all these 3 classified salts based upon pH values. बघा तिन्हीच्या व्हॅल्यूज सेम नसणार आहेत. ज्याची एकदम करेक्ट 7 येणार आहे तो काय असणार? न्यूट्रल. जी 7च्या खाली येणार आहे म्हणजे 7 to 1 काय असणार आहे? ती ॲसिडिक असणार आहे, ॲसिडिक साल्ट असणार आहे. 7च्या वर असणार आहे तो काय असणार आहे? बेसिक साल्ट असणार आहे. तर हे ओळखायचं कसं? बघा, वी हॅव सीन दॅट साल्ट्स आर फॉर्म बाय द रिॲक्शन बिटवीन ॲसिड अँड बेस. आपण शिकलोत की ॲसिड रिॲक्ट्स विथ बेस टू फॉर्म साल्ट अँड वॉटर. शिकलो आपण न्यूट्रलायझेशन रिॲक्शन. नॉर्मली काय होतं? ॲसिड बेसवर रिॲक्ट होतात, साल्ट आणि वॉटर तयार होतं, त्याला काय म्हणायचं? न्यूट्रलायझेशन रिॲक्शन. दो द रिॲक्शन इज कॉल्ड न्यूट्रलायझेशन रिॲक्शन. ह्याच रिॲक्शनला काय म्हणतो आपण? न्यूट्रलायझेशन रिॲक्शन. द रिझल्टिंग साल्ट आर नॉट ऑलवेज न्यूट्रल. जो तयार होणार हा साल्ट आहे, ज्यावेळी ॲसिड आणि बेस बरोबर ॲसिड आणि बेसची रिॲक्शन होते आणि साल्ट तयार होतात, हा साल्ट नेहमी न्यूट्रल नसतो. तो काय असू शकतो? ॲसिडिक असू शकतो, बेसिक असू शकतो, नेहमीच तो न्यूट्रल नसतो. न्यूट्रल साल्ट इज फॉर्म. तर न्यूट्रल साल्ट केव्हा तयार होतो? न्यूट्रल साल्ट इज फॉर्म्ड बाय द न्यूट्रलायझेशन ऑफ स्ट्रॉंग ॲसिड बाय अ स्ट्रॉंग बेस. म्हणजे काय? स्ट्रॉंग ॲसिड आणि स्ट्रॉंग बेसमध्ये जर रिॲक्शन झाली तरच काय तयार होतात? न्यूट्रल साल्ट तयार होतात. न्यूट्रल साल्ट तयार होतात. इथं वरती लिहूयात बघा, स्ट्रॉंग ॲसिड आणि स्ट्रॉंग बेस, स्ट्रॉंग ॲसिड आणि स्ट्रॉंग बेस ह्याच्यामध्ये रिॲक्शन झाल्यानंतरच काय तयार होतात? न्यूट्रल साल्ट तयार होतात. काय तयार होतात? न्यूट्रल साल्ट तयार होतात. बघा, अन ॲसिडिक साल्ट इज फॉर्म्ड बाय न्यूट्रलायझेशन रिॲक्शन बिटवीन स्ट्रॉंग ॲसिड अँड वीक बेस. जर स्ट्रॉंग ॲसिड आणि वीक बेस ह्या दोघांमध्ये जर रिॲक्शन झाली, काय म्हणलंय? स्ट्रॉंग ॲसिड आणि वीक बेस, तर कसले साल्ट तयार होतात? ॲसिडिक साल्ट तयार होतात. कसले साल्ट तयार होतात? ॲसिडिक साल्ट. ॲसिडिक साल्ट आणि ज्याचा पीएच काय असणार आहे? द पीएच ऑफ ॲक्वियस सोल्युशन ऑफ ॲसिडिक साल्ट इज लेस दॅन 7. आणि ज्याचा पीएच काय असणार आहे? 7 पेक्षा काय असणार आहे? कमी असणार आहे. ऑन कॉन्ट्री, द बेसिक साल्ट इज फॉर्म्ड बाय द न्यूट्रलायझेशन रिॲक्शन बिटवीन वीक बेस अँड वीक ॲसिड अँड स्ट्रॉंग बेस. आणि जर वीक ॲसिड आणि स्ट्रॉंग बेसमध्ये रिॲक्शन झाली तर ह्या ठिकाणी कसले साल्ट्स तयार होतात? बेसिक साल्ट्स काय होतात? तयार होतात. कसे होतात? बेसिक साल्ट तयार होतात. म्हणजे काय? स्ट्रॉंग बेस आणि वीक ॲसिडमध्ये काय होतात? बेसिक साल्ट तयार होतात. बघा, द पीएच ऑफ दिस ॲक्वियस सोल्युशन ऑफ बेसिक साल्ट इज ग्रेटर दॅन 7. आणि याचा पीएच काय असतो? 7 पेक्षा जास्त असतो. बघा, लक्षात राहू देत की 3च महत्त्वाचे पॉईंट आहेत लक्षात ठेवण्यासारखे. काय? वेन स्ट्रॉंग ॲसिड रिॲक्ट्स विथ स्ट्रॉंग बेस द न्यूट्रल साल्ट फॉर्म्स. न्यूट्रल साल्ट तयार होतं. ज्यावेळी स्ट्रॉंग ॲसिड स्ट्रॉंग बेस बरोबर रिॲक्ट होतं त्यावेळी कसलं साल्ट तयार होतं? न्यूट्रल साल्ट. साल्टच तयार होणार आहे. शिकलो तर आपण ॲसिड रिॲक्ट्स विथ बेस, ॲसिड रिॲक्ट विथ बेस टू फॉर्म साल्ट अँड वॉटर. हे शिकलो आपण. साल्ट अँड वॉटर, साल्ट आणि वॉटरच तयार होणार आहे. परंतु साल्ट नेहमी न्यूट्रल नसणार आहेत, ते ॲसिडिक बेसिक असणार आहेत. न्यूट्रल केव्हा तयार होतात? वेन स्ट्रॉंग ॲसिड रिॲक्ट विथ स्ट्रॉंग बेस इट गिव्स न्यूट्रल साल्ट्स. वेन स्ट्रॉंग ॲसिड्स रिॲक्ट्स विथ वीक बेस इट गिव्स ॲसिडिक साल्ट. जर स्ट्रॉंग ॲसिड वीक बेस बरोबर रिॲक्ट झाला तर काय होतात? ॲसिडिक साल्ट तयार होतं. जर वीक ॲसिड स्ट्रॉंग बेस बरोबर रिॲक्ट झाला तर काय होतं? बेसिक साल्ट तयार होतं. म्हणजे स्ट्रॉंग बेस आणि वीक ॲसिडची रिॲक्शन झाली तर काय होणार आहे? बेसिक साल्ट काय होणार आहे? तयार होणार आहे. क्लासिफाय द फॉलोइंग साल्ट इनटू ॲसिडिक, बेसिक अँड न्यूट्रल. सोडियम सल्फेट, पोटॅशियम क्लोराईड, अमोनियम नायट्रेट, सोडियम कार्बोनेट, सोडियम ॲसिड अँड सोडियम क्लोराईड. बघा, कसं सोपं ठरवायचं की ज्याचं पीएच 7 पेक्षा कमी असणार आहे ते ॲसिडिक साल्ट असणार आहेत. 7 पेक्षा जास्त असलेलं बेसिक आणि बरोबर 7 असेल न्यूट्रल. बघा, सोडियम सल्फेट Na2SO4, देन पोटॅशियम क्लोराईड KCl अँड सोडियम क्लोराईड NaCl हे कसे आहेत? न्यूट्रल साल्ट आहेत. त्याच्यानंतर अमोनियम नायट्रेट NH4NO3 हे काय आहेत? ॲसिडिक साल्ट आहेत. आणि सोडियम कार्बोनेट Na2CO3 आणि सोडियम ॲसिड CH3COO Na हे कसे आहेत? बेसिक साल्ट आहेत. बघा, एक शॉर्टमध्ये बघूयात.
बघा साल्ट म्हणजे काय, साल्ट आर द आयोनिक प्रोडक्ट ऑफ एन ॲसिड बेस न्यूट्रलायझेशन रिएक्शन. साल्ट म्हणजे काय, एक आयोनिक प्रोडक्ट आहे, आयोनिक कंपाऊंड आहे, आयोनिक प्रोडक्ट आहे की जो कशाने मिळतो आपल्याला, द रिएक्शन बिटवीन ॲसिड अँड बेस न्यूट्रलायझेशन रिएक्शन. ॲसिड आणि बेसची न्यूट्रलायझेशन रिएक्शन होते आणि काय तयार होतो, साल्ट. ॲसिडिक साल्ट कसं ओळखायचं, ॲसिडिक साल्ट्स आर फॉर्म फ्रॉम अ स्ट्रॉंग ॲसिड आणि वीक बेस. स्ट्रॉंग ॲसिड आणि वीक बेस पासून काय मिळतो आपल्याला, ॲसिडिक साल्ट. स्ट्रॉंग ॲसिड आणि वीक बेस पासून आपल्याला काय मिळतो, ॲसिडिक साल्ट. न्यूट्रल साल्ट कसा मिळतो, स्ट्रॉंग ॲसिड आणि स्ट्रॉंग बेस. स्ट्रॉंग ॲसिड आणि स्ट्रॉंग बेस दोघांची रिएक्शन झाली काय होणार आहे, न्यूट्रल साल्ट तयार होणार आहे. आणि बेसिक साल्ट केव्हा तयार होणार आहेत, बेसिक साल्ट केव्हा तयार होणार आहेत, वेन स्ट्रॉंग बेस रिएक्ट्स विथ वीक ॲसिड. स्ट्रॉंग बेस वीक ॲसिड बरोबर रिएक्ट झाली काय होणार आहे, बेसिक साल्ट तयार होणार. साधं सोपं, ॲसिडिक साल्ट केव्हा तयार होणार आहेत, स्ट्रॉंग ॲसिड आणि वीक बेस. स्ट्रॉंग ॲसिड आणि वीक बेस असले की ॲसिडिक साल्ट तयार होणार आहेत. बेसिक साल्ट केव्हा होणार आहेत, स्ट्रॉंग बेस आणि वीक ॲसिडमध्ये रिएक्शन झाल्यानंतर बेसिक साल्ट तयार होणार आहेत. आणि न्यूट्रल केव्हा होणार आहेत, दोघे कसे असतील, ॲसिड आणि बेस कसे असतील, स्ट्रॉंग असतील तेव्हा. बघा वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन बघतो आपण. आधी एक थोडक्यात बघूयात ना की वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन म्हणजे काय. बघा वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन रेफर्स टू द वॉटर मॉलिक्युल्स दॅट फॉर्म अन इसेन्शियल पार्ट ऑफ द क्रिस्टलाइन स्ट्रक्चर. ज्यावेळी क्रिस्टल तयार होतात त्यावेळी त्याच्यामध्ये काय असतात, वॉटर मॉलिक्यूल सुद्धा असतात. आणि हे वॉटर मॉलिक्यूल त्या क्रिस्टलचा एक महत्त्वाचा भाग असतात की ज्याच्याशिवाय ते क्रिस्टल तयार होऊ शकत नाही किंवा त्या क्रिस्टलचा ते महत्त्वाचा पार्ट असतात. वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन रेफर टू द वॉटर मॉलिक्युल्स दॅट फॉर्म अन इसेन्शियल पार्ट ऑफ क्रिस्टलाइन स्ट्रक्चर. वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन लक्षात राहू देत, रेफर्स टू द वॉटर मॉलिक्युल्स म्हणजे काय, वॉटर मॉलिक्यूल क्रिस्टलाइन स्ट्रक्चरचा वॉटर मॉलिक्यूल हा एक इसेन्शियल महत्त्वाचा पार्ट असतात आणि त्यालाच काय म्हणायचं, वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन. क्रिस्टलमध्ये असणारे वॉटर मॉलिक्यूल थोडक्यात त्यालाच काय म्हणायचं, वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन. अँड these water molecules are essential part of crystalline structure. म्हणजे क्रिस्टलाइन स्ट्रक्चरमध्ये असणारे वॉटर मॉलिक्यूल त्याला काय म्हणायचं, वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन. आणि हेच वॉटर मॉलिक्यूल हे काय आहेत, these water molecules are essential part of crystalline structure. बघा CO4 कॉपर सल्फेट आहे, 5H2 लिहिलेलं आहे इथं, काय लिहिलं आहे 6H2 लिहिलं आहे इथं, 10H2 लिहिलं आहे. म्हणजे काय आहे, हे क्रिस्टल्स आहेत आणि हे काय आहे त्याचे वॉटर मॉलिक्यूल. म्हणजे हे काय दाखवतात, वॉटर ऑफ crystallization. The empirical formula for the water of crystallization has unique representation. It has a dot between the compound and water component of the crystal. आणि दाखवतात कसं, एक आहे बघा CuSO4 आहे, कॉपर सल्फेट आहे, कॉपर सल्फेट आहे. आता ह्याच्यामध्ये वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन दाखवताना काय करतात, मध्ये डॉट देतात आणि काय लिहितात, वॉटर मॉलिक्युल्स लिहितात, वॉटर मॉलिक्युल्स लिहितात. म्हणजे काय आहे, वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन मीन्स दिस वॉटर इज अ इसेन्शियल पार्ट ऑफ कॉपर सल्फेट क्रिस्टल. कॉपर सल्फेट क्रिस्टलचा वॉटर हा काय इसेन्शियल पार्ट आहे. आणि हेच वॉटर मॉलिक्युललाच काय म्हणतात, ह्या वॉटर मॉलिक्युललाच काय म्हणायचं, ह्या वॉटर मॉलिक्युललाच काय म्हणतात, वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन. बघा नेक्स्ट बघूयात वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन. बघा ॲक्टिव्हिटी दिलेली आहे, टेक सम क्रिस्टल्स ऑफ ब्ल्यू विट्रॉल इन टू टेस्ट ट्यूब. 2 टेस्ट ट्यूब घ्यायचे, त्याच्यामध्ये कसे क्रिस्टल टाकायचे, ब्ल्यू विट्रॉल टाकायचे. ॲड सम वॉटर इन टेस्ट ट्यूब अँड शेक इट. एका टेस्ट ट्यूबमध्ये वॉटर टाकायचे आणि शेक करायचे म्हणजे ढवळायचे. व्हॉट डू यू ऑब्झर्व काय होईल, ते वॉटर ब्ल्यू कलरचं होईल. व्हॉट इज द कलर ऑफ सोल्युशन फॉर्म, काय असणार आहे, ब्ल्यू कलर असणार आहे. हिट द अदर टेस्ट ट्यूब ऑन लो फ्लेम ऑफ बर्नर. दुसरे टेस्ट ट्यूब काय करायची, पहिल्या टेस्ट ट्यूब बघा काय करायचं, कॉपर सल्फेट ब्ल्यू आहे, काय आहे कॉपर सल्फेट कसं असणार आहे, ब्ल्यू कलरचं असणार आहे. आणि ह्याला काय करतो आपण, हिट देतोय, त्यावेळी काय होणार आहे बघा, टेस्ट ट्यूब लो फ्लेम ऑफ बर्नर. व्हॉट डिड यू सी, व्हॉट चेंज डिड ऑकर द कलर ऑफ ब्ल्यू विट्रॉल. बघा आफ्टर सम टाइम द वॉटर ड्रॉप सीन ऑन द साइड ऑफ द टेस्ट ट्यूब, अंडर साइड ऑफ द टेस्ट ट्यूब, अँड द ब्ल्यू कलर ऑफ कॉपर सल्फेट कन्वर्ट्स इन टू white color means the water, why the blue color converts into white, because the crystal, the water molecules present between the crystals of copper sulfate evaporates, and due to this the color changes from blue to white. What did you see in the upper part of the test tube, वरच्या पार्ट मध्ये काय बघितलं, the drops of water. When the second test tube cools down, add some water in it and shake. आणि दुसरी टेस्ट ट्यूब ज्यावेळी थंड होईल त्यावेळी त्याच्यामध्ये काय टाकायचं, वॉटर टाकायचं, पाणी टाकायचं आणि ऑब्झर्व करायचं. बघा व्हॉट द कलर ऑफ रिझल्टिंग सोल्युशन, अगेन द व्हाईट कलर
कन्वर्ट्स इनटू ब्ल्यू. पुन्हा काय होतं, व्हाईट कलर ब्ल्यूमध्ये कन्वर्ट होतो, कारण त्याच्यामध्ये आपण काय टाकतोय, वॉटर टाकतो. कारण त्यामधले जे वॉटर मॉलिक्युल्स होते ते काय झाले होते, हिट केल्यामुळे इव्हॅपोरेट झाले होते, निघून गेलेले होते. त्याच्यामुळे ब्ल्यू कलर कशामुळे कन्वर्ट झाला होता, व्हाईट कलरमध्ये. आणि पुन्हा आपण त्याच्यामध्ये वॉटर ॲड करतोय, म्हणजे काय होतं, पुन्हा वॉटर मॉलिक्यूल त्या क्रिस्टलचा पार्ट होतात आणि पुन्हा एकदा ब्ल्यू कलर मिळतो. व्हॉट इज द कलर ऑफ द रिझल्टिंग सोल्युशन, व्हॉट इन्फरन्स कॅन बी ड्रॉन फ्रॉम ऑब्झर्वेशन ऑन हिटिंग द क्रिस्टलाइन स्ट्रक्चर ऑफ ब्ल्यू विट्रॉल broken down to form a colorless powder and water came out. ज्यावेळी आपण काय करतो, ब्ल्यू विट्रॉलला हीट दिली त्यावेळेस काय होतात की ब्ल्यू विट्रॉलचं क्रिस्टलाइन स्ट्रक्चर ब्रोकन होतं आणि त्यातलं वॉटर काय होतं, इव्हॅपोरेट होतं आणि काय तयार होते, कलरलेस पावडर ऑफ अँड वॉटर कम आउट. आणि त्यातून काय बाहेर पडतं, कलरलेस पावडर आणि वॉटर. दिस वॉटर गिव्स द पार्ट ऑफ क्रिस्टल स्ट्रक्चर ऑफ ब्ल्यू विट्रॉल. आणि हे वॉटर काय आहे, त्या वॉटर कुठून बाहेर पडलं, बिकॉज दिस वॉटर मॉलिक्युल्स आर द पार्ट ऑफ ब्ल्यू विट्रॉल क्रिस्टल अँड इट इज कॉल्ड द वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन. यालाच काय म्हणतो आपण, वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन. ऑन ॲडिंग वॉटर टू व्हाईट पावडर a solution was formed which has the same color as the solution of the first test tube. आणि जसं पहिल्या टेस्ट ट्यूबमध्ये पहिल्या टेस्ट ट्यूबमधल्या सोल्युशनचा कलर होता, तसाच कलर काय होतो त्या व्हाईट कलर असलेल्या कॉपर सल्फेटच्या टेस्ट ट्यूबमध्ये वॉटर टाकल्यानंतर होतो. फ्रॉम दिस वी नो दॅट नो केमिकल चेंज हॅज ऑकर्ड इन दिस क्रिस्टल्स ऑफ ब्ल्यू विट्रॉल ड्यू टू हिटिंग. हिटिंगमुळं कोणताही केमिकल चेंज झाला नाही, फक्त हिटिंगमुळं काय झालं की त्यातले जे वॉटर मॉलिक्युल्स होते ते काय झाले, इव्हॅपोरेट झाले. आणि पुन्हा आपण त्या टेस्ट ट्यूबमध्ये वॉटर टाकल्यानंतर पुन्हा एकदा काय झालं, जो व्हाईट कलर झालेला होता तो काय झाला, पुन्हा ब्ल्यू कलर झाला. म्हणजे केमिकल रिएक्शन झालेली नाहीये. लुझिंग वॉटर on hitting the blue vitriol, breaking down the crystal structure, losing blue color, regaining blue color and adding water, the all are physical changes. When we hit a blue vitriol or copper sulfate, it loses its blue color because due to water of crystallization, the water molecules present in between the crystals of blue vitriol due to heating comes out, and due to this the blue vitriol becomes white in color. By adding water again, it gains its water molecules and again color changes from white to blue. Means all these are physical changes, no chemical reaction takes place in this process. Repeat the above activity on ferrous sulfate, sodium carbonate while chemical equation. बघा हे आपल्याला दुसरे वापरून सुद्धा करता येतं. बघा एक थोडक्यात बघूयात तुम्हाला लक्षात येईल. म्हणजे वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन म्हणजे काय, थोडक्यात बघूयात. द वॉटर which is a part of crystal structure of crystalline salt which mentioned in their molecular formula is called water of crystallization. Means the water which is an essential part of their crystalline structure, this is called water of crystallization. Water is a part of crystal structure of a crystalline salt which mentioned in their molecular formula is called as water of crystallization. The crystals of copper sulfate contain 5 molecules of water. बघा हे कॉपर सल्फेट डॉट दाखवले 5H2. हे कशाने दाखवतात, वॉटर मॉलिक्युल्स क्रिस्टलचा पार्ट आहेत, राईट. बाय ॲडिंग डॉट, हे डॉट दाखवून CuSO4 डॉट दाखवलं आणि H2 लिहिलं. म्हणजे काय, हा H2O हा वॉटर मॉलिक्युल्स आहेत, ते ह्या क्रिस्टलचे काय पार्ट आहेत. हा जर वॉटर मॉलिक्युल जर काढून टाकले तर हा कॉपर सल्फेट काय होतो, लगेच व्हाईट कलरचा होतो. आणि ह्याच्यामध्ये जर पुन्हा हे वॉटर मॉलिक्युल ॲड केले की पुन्हा काय होतं, त्याचा कलर ब्ल्यू होतो. द क्रिस्टल्स ऑफ कॉपर सल्फेट कंटेन्स 5 मॉलिक्युल्स ऑफ वॉटर. Copper sulfate, CuSO4 dot 5H2O. This 5H2O is called as water of crystallization. ह्या H2O लाच काय म्हणलं, water of crystallization. CuSO4 5H2O called blue vitriol, copper sulfate pentahydrated. काय म्हणलं ह्याला, pentahydrated म्हणतात, 5 वॉटर मॉलिक्युल्स असल्यामुळं. Having blue color crystals on heating, it lose water molecules and forms white powder by breaking crystals. And again attain water to white powder produces blue color of copper sulfate crystals. बघा काय होतं, जेव्हा आपण ह्या ब्ल्यू विट्रॉलला काय केलं तर टेस्ट ट्यूबमध्ये टाकलेलं होतं ब्ल्यू विट्रॉलला आणि ह्याला हिट करत होतो, हिट करत होतो त्यावेळी हा ब्ल्यू कलर निघून गेलेला होता आणि काय दिसलेलं होतं आपल्याला, वॉटर ड्रॉप्स दिसलेले होते टेस्ट ट्यूबच्या आतमध्ये. तर हा ब्ल्यू कलर का निघून गेला, कारण त्यातून त्याचे असणारे वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन काय झाले, किंवा वॉटर मॉलिक्युल असणार त्या क्रिस्टलचा पार्ट काय झाले, इव्हॅपोरेट झाले आणि व्हाईट कलरचा काय तयार झाला, कॉपर सल्फेट तयार झाला. केमिकल रिएक्शन झालं नाही, व्हाईट कलरचा कॉपर सल्फेट झाला. आणि हे टेस्ट ट्यूब थोडी कूल करून आपण त्याच्यामध्ये पुन्हा वॉटर मॉलिक्यूल टाकल्यानंतर पुन्हा काय तयार झालेला, ब्ल्यू कलर झालेला. म्हणजे पुन्हा त्याला काय मिळाले, त्याचे
वॉटर मॉलिक्यूल जे त्या क्रिस्टलचा पार्ट आहे ते मिळाले, त्यानंतर पुन्हा ब्ल्यू काय झाला कलर पुन्हा मिळाला. बघा म्हणजे काय ह्याचा अर्थ काय, दिस वॉटर मॉलिक्युल्स आर द इसेन्शियल पार्ट ऑफ क्रिस्टलाइन स्ट्रक्चर. क्रिस्टलाइन पार्ट स्ट्रक्चरचे काय इसेन्शियल पार्ट आहेत. बघा हेन्स वॉटर मॉलिक्यूल इन कॉपर सल्फेट आर कॉल्ड एज वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन. ह्याच वॉटर मॉलिक्यूल जे कॉपर सल्फेटमध्ये त्यालाच काय म्हणायचं वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन. इसेन्शियल द वॉटर मॉलिक्यूल्स आर द इसेन्शियल पार्ट ऑफ क्रिस्टलाइन स्ट्रक्चर. दिस इज कॉल्ड वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन. बघा कॉपर या ठिकाणी दाखवले कॉपर सल्फेट काय होतो, कॉपर सल्फेटला CuSO4.5H2 ह्याला जर हिट केलं तर काय होतं, हे वॉटर मॉलिक्यूल काय होतात इव्हॅपोरेट होतात आणि काय राहतं व्हाईट कलरची कॉपर सल्फेट पावडर राहते. आणि बाय ॲडिंग वॉटर टू कॉपर सल्फेट इट अगेन बिकम अ ब्ल्यू कलर क्रिस्टल. आणि ह्याच व्हाईट पावडरमध्ये जर आपण पुन्हा वॉटर ॲड केल्यानंतर काय होतं, पुन्हा कॉपर सल्फेट CuSO4.5H2 म्हणजे काय होतात, त्याला पुन्हा आपले वॉटर मॉलिक्यूल मिळतात अँड अगेन बिकम अ ब्ल्यू कलर. आणि पुन्हा काय होतात हे ब्ल्यू कलरचे होतात. म्हणजे ह्या ठिकाणी कोणती केमिकल रिएक्शन नाही, फक्त काय आहे केमिकल फिजिकल चेंज आहे. बघा नोट द वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन आर द पार्ट ऑफ इंटरनल अरेंजमेंट ऑफ क्रिस्टल ऑन हिटिंग द वॉटर इज लॉस्ट अँड क्रिस्टलाइन शेप ऑफ पार्ट लॉस्ट. आणि हिट केल्यानंतर काय होणार आहे की आतले वॉटर मॉलिक्यूल क्रिस्टलाइन स्ट्रक्चरचा महत्त्वाचा भाग आहे. जर आपण त्यांना हिट केलं कशाला वॉटर त्या क्रिस्टलाइन स्ट्रक्चरला, तर वॉटर मॉलिक्यूल काय होणार आहे इव्हॅपोरेट होणार आहेत आणि क्रिस्टलाइन स्ट्रक्चर काय होणार आहे ब्रेक होणार आहे. म्हणजे काय होणार आहे क्रिस्टल स्ट्रक्चर निघून जाणार आहे. नंबर ऑफ मॉलिक्युल्स ऑफ वॉटर ऑफ क्रिस्टलाइन इज डिफरंट फॉर डिफरंट साल्ट. आणि वेगवेगळ्या साल्टसाठी हे वेगवेगळे मॉलिक्यूल आहेत. बघा ह्या ठिकाणी दाखवलेत. बघा CuSO4.5H2 क्रिस्टलाइन ब्ल्यू विट्रॉल, त्यालाच काय म्हणलं कॉपर सल्फेट पेंटाहायड्रेटेड. FeSO4 फेरस सल्फेट .7H2 क्रिस्टलाइन ग्रीन विट्रॉल, हे काय आहे ग्रीन विट्रॉल, त्यालाच काय म्हणलं फेरस सल्फेट हेप्टाहायड्रेटेड म्हणलेलं आहे. Na2CO3 सोडियम कार्बोनेट .10H2 क्रिस्टलाइन वॉशिंग सोडा, क्रिस्टलाइन वॉशिंग सोडा जो आपल्या घरी असतो तो वॉशिंग सोडा. सोडियम कार्बोनेट डेकाहायड्रेटेड, ह्याला काय म्हणले सोडियम कार्बोनेट डेकाहायड्रेटेड. असे काय दिलेले आहेत नाव दिलेत कशावरून, त्याच्या वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशनवरून. नंतर K2SO4.Al2SO43 Al2SO4 3.24H2 क्रिस्टलाइन ॲलम. क्रिस्टलाइन ॲलम म्हणजे काय त्रुटीचा हा फॉर्म्युला आहे. बघा पोटॅश ॲलम सुद्धा म्हणतात त्रुटीला, येते लक्षात, किंवा क्रिस्टलाइन ॲलम आहे. CaSO4.2H2 जिप्सम कॅल्शियम सल्फेट डायहायड्रेटेड असं सुद्धा ह्याला म्हणतात. कॅल्शियम सल्फेट डायहायड्रेटेड ह्यालाच काय म्हणायचं जिप्सम. देन CaSO4.12H2 प्लास्टर ऑफ पॅरिस, ह्यालाच काय म्हणायचं प्लास्टर ऑफ पॅरिस. कॅल्शियम सल्फेट हेमी हायड्रेटेड असं सुद्धा त्याला म्हणतात. बघा नेक्स्ट बघा वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन ऑर द वॉटर ऑफ हायड्रेशन इज द वॉटर दॅट ऑकर्स इन द क्रिस्टल्स. इट इज डिनोटेड बाय रायटिंग कंपाऊंड NH2. जर वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन म्हणजे काय, क्रिस्टलमध्ये काय असणार आहेत वॉटर मॉलिक्यूल असणार आहेत आणि त्यासाठी इसेन्शियल पार्ट असणार आहेत आणि इट इज डिनोटेड बाय हायड्रेटेड कंपाऊंड NH2. म्हणजे हे कशाने दाखवतात NH2 ने दाखवतात. फॉर एक्झाम्पल जिप्सम इज अ सॉफ्ट मास हॅव्हिंग द फॉर्म्युला CaSO4.2H2. बघा लक्ष द्या व्यवस्थित. फॉर एक्झाम्पल जिप्सम इज अ सॉफ्ट मास हॅव्हिंग द फॉर्म्युला CaSO4.2H2. ऑन हिटिंग जिप्सम प्लास्टर ऑफ पॅरिस इज फॉर्म्ड बाय लुझिंग द वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन. बघा ज्यावेळी बघा कॅल्शियम सल्फेट आहे, काय आहे कॅल्शियम सल्फेट किंवा त्याला काय म्हणलंय जिप्समला ज्यावेळी आपण हिट करतो त्यावेळी वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन किंवा जे क्रिस्टलाइन स्ट्रक्चरचे वॉटर मॉलिक्यूल आहेत ते लूज होतात आणि ते कशामध्ये कन्वर्ट होतं प्लास्टर ऑफ पॅरिसमध्ये. इट इज अ हार्ड, हे कसं आहे जिप्सम सॉफ्ट आहे, प्लास्टर ऑफ पॅरिस कसं आहे हार्ड. मास विथ फॉर्म्युला CaSO4.12H2. म्हणजे काय झालं फक्त काय झाले वॉटर मॉलिक्यूल कमी झाले, पूर्ण कमी झाले नाहीत, वॉटर मॉलिक्यूल कमी झाले. .2H2 वरून किती झाले .12H2 वरून. आणि CaSO4.12H2 हे कशाचा आहे हा मॉलिक्युलर फॉर्म्युला प्लास्टर ऑफ पॅरिस. काय बघा अजून एकदा जिप्सम सॉफ्ट आहे, सॉफ्ट मास आहे त्याचं आणि फॉर्म्युला काय CaSO4.2H2. आणि ह्याला जर आपण काय केलं ह्याला ह्याचं वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन झालं म्हणजे वॉटर जर मॉलिक्यूल लूज केले ह्या जिप्समने तर काय तयार होतं हार्ड असं प्लास्टर ऑफ पॅरिस तयार होतं की ज्याचा फॉर्म्युला काय CaSO4.2
1/2 H2O. ह्यालाच काय म्हणतात, इकडे बघितलं आपण कॅल्शियम सल्फेट हिमहायड्रेटेड. काय म्हणतात, कॅल्शियम सल्फेट हिमहायड्रेटेड, हाफ असल्यामुळे कॅल्शियम सल्फेट हिमहायड्रेटेड. बघा काय आपल्याला पाहिजे ॲक्टिव्हिटी करायची आपल्याला. बघा ॲपरेटस, प्रोटीन डिश, बन्सन बर्नर, ट्रायपॉड, वायर गेज, chemical alum. Alum म्हणजे तुरटी. Take a small stone of alum in the evaporating dish. Keep the dish on tripod stand. Heat with the help of burner. What did you see in dish? What is meant by pumped alum? काय होणार आहे, when we start heating alum, it converts, it liquefied and further we heated it lose the water of crystallization and become puffed. आता पफलाच काय म्हणायचं बघा केमिकल प्रॉपर्टीज ॲलमच्या. इन ॲलम इच मेटल आयन इज सराउंडेड बाय 6 वॉटर मॉलिक्यूल. प्रत्येक मेटल आयन ॲलम मधला कशामध्ये 6 वॉटर मॉलिक्युल्सने सराउंड आहे. वेन हिटेड दे लिक्विफाय. ज्यावेळी आपण ॲलमला हिट करू ते कशामध्ये कन्वर्ट होईल, लिक्विडमध्ये कन्वर्ट होईल. अँड इफ हिटिंग कंटिन्यूड द वॉटर क्रिस्टलायझेशन इज ड्रिव्हन ऑफ. वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन ड्रिव्हन ऑफ म्हणजे जे त्याचं वॉटर आहेत 6 वॉटर मॉलिक्युल्स आहेत त्याच्या एका मेटल आयनच्या आजूबाजूला, की ते काय होतात, सगळे निघून जातात. अँड द साल्ट फ्रोथ्स. आणि राहिलेला जो आहे साल्ट तो काय होतो, फ्रोथ म्हणजे काय, त्याचा फेस तयार होतो. अँड स्वेल्स, आणि तो काय होतो, फुगतो. अँड लास्ट अँड ॲमॉर्फस पावडर. आणि शेवटी काय तयार राहते, ॲमॉर्फस पावडर शिल्लक राहते. दे आर ॲस्ट्रजंट अँड ॲसिडिक. ती कशी असते, ॲस्ट्रजंट अँड ॲसिडिक. म्हणजे काय होणार आहे की काय म्हणलं आहे, व्हॉट डिड यू सी इन द डिश. डिशमध्ये काय होणार आहे, ॲलम काय होणार आहे, लिक्विफाय होणार आहे. त्यानंतर त्यातले वॉटर मॉलिक्यूल असतात त्याच्या क्रिस्टलमध्ये, ते काय होणार आहेत, सगळे इव्हॅपरेट होणार आहेत. आणि शेवटी काय होणार आहेत, फ्रोथ म्हणजे फेस तयार होणार आहे. आणि ते वाउंट म्हणजे फेसाचा एक गोळा तयार होणार आहे. त्यालाच काय म्हणायचं, पफ्ड ॲलम म्हणतात. आणि शेवटी काय होणार आहे, पावडर तयार होणार आहे. बघा आयनिक कंपाऊंड्स आर क्रिस्टलाइन इन नेचर. द क्रिस्टल्स आर फॉर्म ॲज अ रिझल्ट ऑफ डिफरंट अरेंजमेंट ऑफ आयन. आयनिक कंपाऊंड कसे असतात, क्रिस्टलाइन असतात नेचरने. म्हणजे काय, आणि वॉटर इज अ इसेन्शियल पार्ट ऑफ देअर क्रिस्टलाइन स्ट्रक्चर. इन क्रिस्टलाइन सम ऑफ द कंपाऊंड्स water molecules are also included in this arrangement. That is the water of crystallization. The water of crystallization is present in definite proportion of the chemical formula of the compound. It is indicated by the chemical formula shown. मागाशीच बघितलं आपण की प्रत्येक ठिकाणी काय आहे, क्रिस्टलाइन ॲलम आहे K2SO4 Al2SO4 3.24H2O. हे 24H2O 10H2O 7H2O 5H2O हे काय, water of crystallization. These water molecules are the essential part of crystal because these are all are ionic compound, and in ionic compounds are crystalline in nature, and water molecules are the essential part of this crystalline nature. That's why writing dot in between water molecule and molecular formula of ionic compound, between them writing dot, and shown the presence of water molecule or water of crystallization in ionic compounds. बघा crystalline substance contain water of crystallization. crystalline substance मध्येच फक्त काय, water of crystallization आहे. The molecules of water of crystallization are part of internal arrangement of the crystal. आणि water of crystallization किंवा water molecule आहेत ते त्याच्या internal arrangementचा पार्ट आहेत. On heating or just by keeping the water of crystallization is lost and the crystalline shape of the part is lost. जर तुम्ही ठेवलं किंवा त्याला हिट केलं तर तरी सुद्धा काय होतं, त्यातलं वॉटर ऑफ क्रिस्टलायझेशन, त्यातलं वॉटर मॉलिक्यूल बाहेर येतात. आणि ज्यावेळी आपण क्रिस्टलमधून त्याचे वॉटर मॉलिक्यूल बाहेर काढूत किंवा हिटिंगने किंवा ठेवून, तर त्यावेळी त्याचा शेप असतो, क्रिस्टलाइन शेप असतो. कशाचा, त्या क्रिस्टलचा किंवा त्या आयोनिक कंपाऊंडचा. तो काय होतो, निघून जातो. बघा लक्षात राहू देत. बघा हे ठिकाणी थांबूयात आपण. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, चॅनल माझे सबस्क्राईब करा. आणि थँक्स फॉर वॉचिंग. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये पुढचा पार्ट घेऊन. धन्यवाद.